नमस्कार मित्रांनो, हे बघा आता इकडं गावाला आलोय राखाला बाजरी काढायला. तर माझा नाश्ता करायचा आणि मग बाजरी काढायला सुरुवात करायची आहे. तिकडली पट्टीतली बरसक लांब ती वावर येतं, तिकडं 1 किलोमीटरच्या अंतरावर तिकडची वावर येतं आणि ती बाजरी जरा मागास फिरली होती आणि मग ती आज काढायला सुरुवात करायची. तीच काढायला मी आलोय. त्यांनी जवळजवळची घरा बसली बाजरी सगळी काढून घेतली आणि पट्टीतली बाजरी राहिली. तर आलोय आता मी मदत साठी. तर चालले तर इकडं पोरांच्या आंघोळ्या, इकडं सुला पोरांना आंघोळ्या घालती या बारकांना. आता यांना पण साळात काढून द्यायची ना, आम्ही जायचो तिकडं बाजरी काढायला. करते मयूर, पृथ्वीराज, संग्राम, दीपा, मीना हे आंघोळ्या त्यांनी केली. आता तर इकडं आमच्या अण्णाची मेंढर बसली ते घराच्या मोर शेड मध्ये, त्यांची मेंढर गरीची तर गावाला आमच्या चुलत्याची मेंढर इथं. कशी काय पोरं आंघोळ होती या गार पाणी का ऊन होय. तर आता जरा पाऊस पडला की हिरवळ झाली अगदी आगोटी सारखीच आगोट मावरल्या गत. घराच्या मोरच असं पाणी आणलंय हिरवण पाईपलाईन करून नळे पाण्याची सोय होती. असं पाणी तापत चुलीच्या मोर घराच्या मोरचा असा परिसर आहे. इकडं अण्णाची मेंढर आहे शेड मध्ये बसले ते, त्यांची मेंढर गावाला जिथं पोरांची अशी जी मजा असते मजा वाटते ना. नळाला तिथं लावायची बादली घेत आणि लय घ्यायचं पाणी आंघोळ्याला. इकडं गायांचा गोठा आहे. कांदा बिंद गोठाला ठेवलेले इथं लसूण कोंबड्या बघा डाल कशा बसले. कोंबड्याकडे आपल्या ग्रामीण भागामध्ये जास्त पाळत्यात लोक, कारण कोंबड्या म्हणजे इकडल्या हात चालू असतो शेतकऱ्यांचं. त्यामुळं जास्तीत जास्त कोंबड्या शेरड मेंढर गाया गुर या आपला उपजीविकेसाठी शेतकऱ्यांचा. आईच्या चालली तर मस्त बघा अशा भाकरी चुलीवर जायचं ना. आता बिराजी निघाला दूध घालायला. आज बाजरीच्या भाकरी का त्याला काय करायला लागते, गरम पाणी करावं लागते ज्वारीच्या भाकरीला, म्हणून बाजरीच्याच म्हणलं आजच्या दिवस करावं. बिराजीनं आता नाश्ता केला, मी वाच करतो नाश्ता. म्हणजे आता भाकरच खायला लागल ना. भाकर तर काय तर अशी जर चुलीवर जर भाकर बाजून घेतली तर खायला लय खरपूस लागते ना. लय खरपूस लागते भाकर, हराव बाजल्यावर लय भाकर चांगली लागते. आईने मस्त बाकी भाकर हराव बाजून घेतली. खर तर म्हणजे जे भाकर राखत बुडालेली तिला चव अगदी निराळीच असते. हरावली भाकर चांगली लागते ना खायला, कारण ती खरपूस भाकर भाजती मस्त बघाय. अशी बाजरीच्या भाकरी बनवते बरं तिच्यापासून अशी होती ना. मी यावं म्हणून आहे मग काय उलटी वाट बघित होतो ना आम्ही. म्हणत लय नाही 2-3 दिवस आला तरी बस झाला आम्हाला. का आता ज्याच त्याच असत ना काम, तर मजूर कर्मी भेटत नाहीत. त्याला वाटत त्यांच्या कापून जावं तर आपलं राहत या गास होत या सगळ्याची. आता सगळ्याची ती ना उलड कामाची. दादा लवकरच उठवलं, दादा 4 वाजताच दादा 4 वाजता थाका मारायला लागले. कसं आहे मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्याला रात्रीचा दिवस करून काम करायला लागतं आणि पीक आपल्या पदरात पाडायला लागत. 12 महिन्याच कवाय ना पाणी. 12 महिने काय जेव्हा मोर आगुटीला पाऊस पडेल तेव्हाच पुन्हा बाजरी आहे. तर काय काय ठिकाणी यंदा बाजरी झाली नाही शेतकऱ्याला. पाणी दिलं त्याला साई आपण. आमची त्यातली त्यात बरी आली बाजरी वाईस. तर मस्त बघ आहे बाजरीच्या भाकरी बनवते अगदी पोरांना चपाती
سكازا ولكن هناك مدينة أنا مدو شورت كتني 1 كيلومتر برد يا، برس كلامي. باي واتني هذا من لا 1 كيلومتر، أني غاد واتني هذا من لا، سركني هذا من 1 كيلومتر. ترى ألو يا مي هذا مد، دا هذا مي. كارا بس لسه كذا نبي بازري كارو. تكوري داري. يا هذا لام شيء بازري رأليا. تكوري دوان أدي ستايل كارد لكنسا. هيدا دوان تاري جا برد برد تلوان تكاي أنداس ناي بارا كتير برد. ترى كاريدا جدلة يا كاريدا تا كنز خورون كذي أنا مغ تايلة دبورون كذي نيجي غارا كذي نيجي ده زاغا وارو أي ماله هنا بلو يكرو وارو تكلم آين بيراج ما هو نيجي آي يجي با كرجيون آين كاكو أنا بيراج دود غالا جينا دود غالون مغ تيو تاسس ياناري هيكرا فتيت باو تانغلا غالا هيدا بيانتو وال لقتي كنز خورون جوتو يا باز دريجي، أكدي مست تبعي أشي كنز هيدا. أكدي مست تبعي كنز بني هيدا باز دريجي. ترى هيكلا شيازاري بني يا باز دريا خورون جيت ليه. سول تينجي باز دري هيكلا. تاني بنو ورچو ورز خورون جيت ليه. يا سايد لاوشي. أكدي مست تبعي على يا. ها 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 سوف نتحدث عن هذا هو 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 هذا आज आता खोडून घेतली नंतर कडबा भने उभी गेलाय सारमाड गायांना खायसाठी
نعم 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 تكون كنسا نونا هيتا تاكاجي هيتا نونا تاكل دبير هيتا تاكتر لاوزه تورعه لماني تورع تاكتر دوسر كبار ايديك تورع روعه تيبن شيت كرلاس شكلا صوتا نتنا بكبار كارلا لك كنسا كنسا كاي نعم واي كنسا خوراي لا كسا ولا يا واوري كذل ها راو ما تاوي هذا هي بره هي أكيد مست بقى كي باز ريا ليا هذا راو أبتاع جا ها كيري بره هذا هي واج بره ترى كذل آي تن كابو تجيا وان سال ليا ترى باني هتلس كذل داريا ولا ايتن كاكو زمست باقي جوان صالي صالي يا جوان كاكو مجي بابو جاي واڑا كودا كاكو تم زادا يلا ها بوكنا يلا يلا بوصلا وي ينزا واڑا پار پنويلا بوترا گنپتي دل تنزا واڑا گلا تر شيت كريلا اسد बांधा बसून जेवाय लागत पाणी पण कितनच घेतलं दार्यावन हेच आपलं फिल्टर म्हणायचं तर दादाजी बिराजी चालल्या कंस खडून घ्यायची गडबड कारण शेतकऱ्याचं काम म्हणजे गाय गडबडीत जास्त जरा अंगात शिरट घालून घेतली दे बंडी سورتي أنغاو ثورتو تيا مولا مغا سورتي كيراس تو بازريو تيا أنغاو ثور لو ليك خز كيتي كوا غاندا ده بني تيا أنغاو تيا مولا مغاش شيرتي غال تي دابليا شيت كرين جمايلا شيت أمدي كامالا زاي زملة يا سانغاو مدي شيرتي غالو نجازا مجي برا برد بازري كرتاني زوري كرتاني خراب تاني سال لي مست بقى تيا تجيوان أعتقد أني بس تبع كذا سجّاوان بنونان لعكر نا أنا هذا بس هاي سجّاوان كاي كاي لعكر كالوان. غواري صار لعكر كرونان لي جاب سجّتني أنا ليا باتان لاي أنا كبرت كالوانان لي. هذا يك خروم هان ليامي بازري جي أنا هذا بس تيجّاوان ليامي بس تبع كذا شبازري جا باكري أنت يا سانغ بطاطا كالوان جاب سجّتني परत गवारी जी पाणी भाजी बनवली आ ले गाव घुम झाले काय आ मग काय कस काय दात बाजरीत उकाड दे जम जम उकाड दे होय दादा गरम आहे आता म्हणजे दिवसच पावसाचे आहेत ना गरमाचे दिवस आहेत जांभळे खाली मस्त बघ असं जेवाय बसले जांभळेचं झाड आहे इथं दारीतला आता पाणी घेतलं بيانتاز اي مي دادا بيراجي سوراتي كده ثامبليا غري غايا انا تيدا باغاي لاغت تي امول تي ثامبليا غري كاكو اهي تيكده زرا خورتي كاكو زرا ماغون علي تي جاولي داي
तर आम्ही आता जेवतो या बसतो जेवायला तर मस्त बघ अशी जवसाची चटणी बनी घरची जे नाही जवशी हां तकच जवसाची بس جاوي انا مرة باخر دين باخر بل هيدي باني دي مزي جاوي ستتني نو تي قدت ناي بس زاڑا کرے جاوي لاگ دي مست بگي وٹ دي کرن بازري داد او کڑ دے گلی لے او کڑ دے لے او کڑتے لے داٹھے نہ بازري بنے نو اسے نہ جاو سامل تو نو آرے اسے کڑ نہیں تے چا مولا جس تو کڑتے मला द्या जाऊ सर चटणी द्या दादानी बसले जेव्हा मी पण जेव्हा बसतो आता एक कंस खोडून घेतली ताई चिखलात ना बाहेर काढली माझं आणि आता इथून वाड्या येऊन यायची आपल्या वस्ती हाके वस्ती तर आता घ्यायची या ट्रॉली भरून ट्रॅक्टरवाला दुसरीकडे गेला त्याला दुसरीकडे खॅप होती ते टाकून मग आमची टाकायला येणारी खॅप खरं तर ह्या टायमाला म्हणजे सुगीचा दिवस असते तर मग ट्रॅक्टरवाल्याची म्हणे गाय गडबड असती कारण पाऊस दिवस येतं आणि मग हे लवकरच आपल्याला घरी न्याय लागत तर आता केली सुरुवात कंस टाकायला टायली मध्ये आईन काकू भरून देते आणि आम्ही टाकून घेतो टॉलीत तर टायलीत बरीशी कंस बसते अजून उंदेचे दिवस पण कंस उरकाची नाही खोडायची आता एका टोलीच्या मापाची आम्ही कंस खोडून घेतली ते आता बिराजीने केली सुरुवात टाकायला तर आता घेतले टोली भरून ट्रॅक्टर बनवलाय तर आता न्यायचा ट्रॅक्टर वाड्यावर आणि मग कंस मुठ्यावर खाली करून घ्यायची ते तर बाखर मिळवण्यासाठी म्हणजे लय त्रास होतो आपल्याला पण तर फुलाशी ट्रॉली भरली या अगदी कडाने सारमाड लावून घेतल्या कडाने कंस न पडाव म्हणून असं हे लावून घेतले सारमाड बिराज अजून सरमाड आणतोय कडाने सरमाड लावून घेतली नंतर कंस पडत नाही बरं सगळं लांब येड्याव ट्रॅक्टर जायचंय त्यामुळे त्याने जरा सरमाड आणलं आता इथले सर्व कंस भरल्या कडकडे सरमाड टाकून घेतली नंतर कंस पडत नाही तर फुल अशी ट्रॉली भरली झाली ना झाली एक टायली बघ एक टायली म्हणजे फुल पाहिजे अगदी आपल्याला बाखर मिळवण्यासाठी अनेक तरास सहन करायला लागतो जळा सोसावं लागतात त्याचे म्हणे ना आणि हाताला चटकेन नंतर मिळते बाखर तर बाखरेसाठी लय आपल्याला आटापिटा अशी करायला लागते तर आता ही कंस आम्ही इकून चिखला चौदण्यातून माळावर चालवते तर असंच आपल्या शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये ट्रॅक्टर शेतामध्ये जात नाही वावरत तर असं कुठंतरी निबरा उभा करायचा आणि मग कंस आपले निबराच्या ठिकाणी मुड्यावर पोचवायला लागतात दादा तोडून घेतली वरनं कंस तर आता निघायचंय घरी आता परत उद्या तर आजचा आपला हे व्हिडिओ इथंच थांबवतो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद.